Hello friends, welcome back to Win Academy. I am Sangram Patil from Khasdar SD Patil Vidya Mandir Junior College, Islampur. In today's lecture, we are going to start here new topic from paper first, and it is from physical chemistry. Physical chemistry मधला एक टॉपिक आजच्या लेक्चरमध्ये आपण इथं स्टार्ट करतो अँड द नेम ऑफ द टॉपिक इज इलेक्ट्रोकेमिस्ट्री. आजच्या लेक्चरमध्ये आपण इलेक्ट्रोकेमिस्ट्री याच्याबद्दलचा जो इंट्रोडक्टरी पार्ट आहे त्याच्याबद्दलचं डिस्कशन करणार आहे. Before starting the introduction, there are some questions in textbook and this question, what is a redox reaction? इथं तुम्हाला स्क्रीनवरती पहिला क्वेश्चन दिसतोय की what is a redox reaction. ॲक्च्युली 11th मध्ये आपण redox reaction हा टॉपिक शिकलेलो होतो. Redox it self suggests that there is a reduction and oxidation. म्हणून रेडॉक्स रिएक्शनच्या बाबतीमध्ये जर आपल्याला डेफिनेशन बनवायची जर झाली तर आपण इथं सांगू शकतो रेडॉक्स रिएक्शन द रिएक्शन इन विच ऑक्सिडेशन अँड रिडक्शन रिएक्शन्स ऑकर सायमल्टेनियसली. म्हणजे ह्या रिएक्शन अशा असतील की ज्या रिएक्शनमध्ये ऑक्सिडेशन आणि रिडक्शन या दोन्ही गोष्टी एकाच वेळी घडतील, सायमल्टेनियसली ॲट द सेम टाईम घडून येतील. बिफोर स्टार्टिंग द चॅप्टर व्हॉट इज ऑक्सिडेशन, व्हॉट इज रिडक्शन याच्याबद्दल पण थोडक्यात डिस्कस करूया. इथं तुम्हाला दिसेल की ऑक्सिडेशन इट इज अ डिफाइन्ड ॲज. ऑक्सिडेशन म्हणजे नेमकं काय असतं तर फर्स्ट डेफिनेशन तुम्हाला दिसते ॲडिशन ऑफ ऑक्सिजन इज ऑक्सिडेशन. म्हणजे सपोज एक्झाम्पल मी असं घेतलं CH3 डबल बॉन्ड OH वेन इट अंडरगोज ऑक्सिडेशन, म्हणजे याच्यामध्ये जर ऑक्सिजनची ॲडिशन झाली तर इट विल फॉर्म CH3 डबल बॉन्ड OH. याच्यामध्ये ऑक्सिजन ॲड झालेला आहे म्हणून या रिएक्शनला आपण ऑक्सिडेशन रिएक्शन असं म्हणू शकतो. नेक्स्ट रिएक्शन तुम्हाला इथं ऑक्सिडेशनच्या बाबतीमध्ये सांगू शकता डेफिनेशनमध्ये ॲडिशन ऑफ इलेक्ट्रोनिगेटिव्ह इलेमेंट. म्हणजे जर सपोज मी एक्झाम्पल पुन्हा एकदा तेच दिलं RC डबल बॉन्ड OH आणि त्याच्यामध्ये ऑक्सिजनची ॲडिशन केली. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ऑक्सिजन इज अ इलेक्ट्रोनिगेटिव्ह इलेमेंट आणि जेव्हा याच्यामध्ये ॲडिशन होणार आहे म्हणजे इलेक्ट्रोनिगेटिव्ह इलेमेंटची ॲडिशन जेव्हा एखाद्या रिएक्शनमध्ये घडते तेव्हा त्याला आपण ऑक्सिडेशन असं म्हणू शकतो. म्हणजे ॲडिशन ऑफ ऑक्सिजन किंवा ॲडिशन ऑफ इलेक्ट्रोनिगेटिव्ह इलेमेंट. फॉर एक्झाम्पल हायड्रोजन आणि फ्लोरिनची रिएक्शन जर झाली तर हा जो फ्लोरिन आहे तो याच्यामध्ये जर ॲड झाला इट विल फॉर्म HF अँड इट इज सेट विथ द ऑक्सिडेशन रिएक्शन. जेव्हा एखाद्या रिएक्शनमध्ये इलेक्ट्रोनिगेटिव्ह स्पेसिसची ॲडिशन होते तेव्हा त्याला ऑक्सिडेशन असं म्हटलं जातं. नेक्स्ट इथं डेफिनेशन दिली आहे रिमूव्हल ऑफ हायड्रोजन इज सेट विथ द ऑक्सिडेशन. म्हणजे सपोज एक्झाम्पल आपण अल्कोहोलमध्ये बघितलेलं होतं CH3CH2OH हा इथॅनॉल आहे अँड व्हेन इट अंडरगोज ऑक्सिडेशन तर हा ऑक्सिजन काय करतो तर याच्यातला हा हायड्रोजन रिमूव्ह करतो ॲज अ H2 म्हणून. म्हणजे हा ऑक्सिजन दोन हायड्रोजनला घेऊन H2 बाहेर पडतो. शिल्लक काय राहतं तर इट विल फॉर्म CH3 डबल बॉन्ड OH. इथं कार्बन ऑक्सिजनच्या मध्ये डबल बॉन्ड तयार होईल आणि इट विल फॉर्म करस्पॉन्डिंग अल्डिहाइड. इथं तुमच्या लक्षात येतं का बघा हा एक हायड्रोजन आणि हा एक हायड्रोजन या ऑक्सिजनसोबत बाहेर पडला आणि म्हणून या रिएक्शनला आपण ऑक्सिडेशन असं म्हणू शकतो. म्हणजे वेन देर इज अ रिमूव्हल ऑफ हायड्रोजन टेक्स प्लेस इट इज ऑल्सो सेट विथ द ऑक्सिडेशन. नेक्स्ट टर्म तुम्हाला इथं दिसेल रिमूव्हल ऑफ इलेक्ट्रोपॉझिटिव्ह इलेमेंट. आत्ताची आपण जी रिएक्शन बघितली त्याच्यामध्ये रिमूव्ह केला हायड्रोजन आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे हायड्रोजन इज द इलेक्ट्रोपॉझिटिव्ह इलेमेंट. म्हणजे जेव्हा एखाद्या रिएक्शनमधून इलेक्ट्रोपॉझिटिव्ह इलेमेंट लाईक हायड्रोजन हा रिमूव्ह होतो तेव्हा त्याला आपण ऑक्सिडेशन असं म्हणू शकता. लॉस ऑफ इलेक्ट्रॉन बाय एन स्पेसिस इज ऑल्सो सेट द ऑक्सिडेशन. म्हणजे सपोज आपण झिंक घेतला आणि झिंक अंडरगोज ऑक्सिडेशन इट विल फॉर्म Zn+2 इलेक्ट्रॉन. म्हणजे ह्या रिएक्शनमध्ये ह्या झिंकमधून हे दोन इलेक्ट्रॉन रिमूव्ह झालेले आहेत. झिंक हा न्यूट्रल आहे, त्यातून दोन इलेक्ट्रॉन जेव्हा रिमूव्ह होतील तेव्हा त्या झिंकवरती +2 चार्ज येणार आहे. म्हणजे या रिएक्शनच्या बाबतीमध्ये आपण असं म्हणू शकता वेन देर इज अ लॉस ऑफ इलेक्ट्रॉन बाय एनी स्पेसिस इट इज सेट विथ द ऑक्सिडेशन. सो ऑक्सिडेशनची टर्म झाल्यानंतर आपण पुढच्या डेफिनेशन जातो व्हॉट इज रिडक्शन. रिडक्शन रिमूव्हल ऑफ ऑक्सिजन इज सेट विथ द रिडक्शन. म्हणजे सपोज एक्झाम्पल आपण घेऊया RC डबल बॉन्ड OH वेन इट अंडरगोज रिडक्शन. म्हणजे याच्यातला जर ऑक्सिजन हा मी एक रिमूव्ह केला इट विल फॉर्म RC डबल बॉन्ड OH अँड इट इज सेट विथ द अल्डिहाइड. म्हणजे कार्बोक्झिलिक ॲसिडच्या बाबतीमध्ये जर रिडक्शन झालं म्हणजे त्याच्यातला एक ऑक्सिजन जर आपण रिमूव्ह केला इट विल फॉर्म करस्पॉन्डिंग अल्डिहाइड अँड दिस रिएक्शन इज सेट विथ द रिडक्शन. रिमूव्हल ऑफ ऑक्सिजन इज सेट विथ द रिडक्शन. नेक्स्ट डेफिनेशन दिली आहे रिमूव्हल ऑफ इलेक्ट्रोनिगेटिव्ह इलेमेंट. आत्ताची जी रिएक्शन बघितली त्या रिएक्शनमध्ये आपण ऑक्सिजन रिमूव्ह केला. ऑक्सिजन इज द इलेक्ट्रोनिगेटिव्ह स्पेसिस
हे आपल्याला माहिती आहे. म्हणून आपण रिडक्शनच्या डेफिनेशनमध्ये हे पण इन्व्हॉल्व करतो. रिमूव्हल ऑफ इलेक्ट्रोनिगेटिव्ह इलेमेंट इट्स सेट विथ द रिडक्शन. ॲडिशन ऑफ हायड्रोजन, सपोज मी एक्झाम्पल असं दिलं RC डबल बॉन्ड OH हा अल्डिहाइड आहे आणि याच्यामध्ये हायड्रोजनची ॲडिशन केली, इथला बॉन्ड ब्रेक केला, 2 हायड्रोजन ॲड करत असताना एक हायड्रोजन या ऑक्सिजनला आणि एक हायड्रोजन या कार्बनला जर अटॅच केला तर इट विल फॉर्म RCOH H आणि H. म्हणजे इथं तर झाला RCH2OH. म्हणजे अल्डिहाइडमध्ये जेव्हा हायड्रोजनची ॲडिशन होते तेव्हा तिथं आपल्याला अल्कोहोल मिळाला आणि आपण असं म्हणू शकतो देर इज अ ॲडिशन ऑफ हायड्रोजन, दॅट्स वाय इट इज ऑल्सो सेट विथ द रिडक्शन. इथं तुमच्या लक्षात येतं का बघा की हायड्रोजन हा इलेक्ट्रोपॉझिटिव्ह आहे, म्हणजे ॲडिशन ऑफ इलेक्ट्रोपॉझिटिव्ह इलेमेंट इज ऑल्सो सेट विथ द रिडक्शन. अँड लास्ट, गेन ऑफ इलेक्ट्रॉन बाय एनी स्पेसीज इज सेट विथ द रिडक्शन. म्हणजे जर सपोज आपण एक्झाम्पल घेतलं Zn+2 आणि त्याच्यामध्ये 2 इलेक्ट्रॉन जर ॲड केले तर इट विल फॉर्म न्यूट्रल झिंक. किंवा जर आपण एखाद्या रिएक्शनच्या बाबतीमध्ये क्लोरीन घेतला आणि त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनची ॲडिशन केली, इट विल फॉर्म Cl-. And these reactions are set with the reduction because there is an addition of electron. Gain of electron by any species is set with the reduction. आणि म्हणून redox रिएक्शनच्या डेफिनेशनमध्ये आपण असं म्हणतो the reaction in which oxidation and reduction reaction occur simultaneously are called redox reaction. अशा रिएक्शन की ज्याच्यामध्ये ऑक्सिडेशन पण आणि रिडक्शन या दोन्ही गोष्टी एकाच वेळी घडल्या पाहिजेत तेव्हा त्याला आपण रिडक्शन असं म्हणतो. आणि याच्या संदर्भात मग एक एक्झाम्पल तुमच्या पुढे एक्सप्लेन करतो. तुम्हाला इथं दिसेल हा जो झिंक आहे त्यानं स्वतःचे 2 इलेक्ट्रॉन लूज केलेले आहेत आणि 2 इलेक्ट्रॉन लूज केल्यानंतर तो बनला आहे Zn+2. म्हणजे हा जो झिंक आहे त्यानं स्वतःचा इलेक्ट्रॉन लॉस केला आहे, त्यामुळं ह्या झिंकचं काय झालं ऑक्सिडेशन. हे लूज केलेले जे 2 इलेक्ट्रॉन असतील तर ह्या Cu+2 इथं गेन केलेले आहेत आणि इट बिकम न्यूट्रल. म्हणजे याचा अर्थ असा झिंकनं 2 इलेक्ट्रॉन लॉस केले, कॉपर+2नं ते इलेक्ट्रॉन गेन केले आणि हा कॉपर न्यूट्रल बनला. म्हणजे कॉपर2+ इलेक्ट्रॉन गेन केल्यामुळे कॉपर न्यूट्रल बनला आणि ह्या रिएक्शनला आपण रिडक्शन म्हणणार आहे, गेन ऑफ इलेक्ट्रॉन. आणि इथं झाला लॉस ऑफ इलेक्ट्रॉन, त्याला आपण ऑक्सिडेशन असं म्हणतो. म्हणून ही रिएक्शन तुम्हाला असं लक्षात येईल की जेव्हा यानं स्वतःचे 2 इलेक्ट्रॉन लूज केले ते 2 इलेक्ट्रॉन कॉपर+2नं गेन केले, म्हणजे एकावेळी इलेक्ट्रॉनचा लॉस झाला आणि त्याचवेळी एकाकडून इलेक्ट्रॉनचा गेन झाला, म्हणून Cu+2चा बनला Cu आणि Znचा बनला Zn+2. आणि ही रिएक्शन ॲट अ सेम टाईम घडली, म्हणजे यानं इलेक्ट्रॉन लूज केलं आणि यानं इलेक्ट्रॉन गेन केले आणि त्यामुळे ऑक्सिडेशन एकाचं घडलं आणि एकाचं रिडक्शन एकाच वेळी घडलं. दॅट्स वाय दिस रिएक्शन इज सेट विथ द रेडॉक्स रिएक्शन. Those reaction in which oxidation and reduction occurs simultaneously, they are set with the redox reaction. नेक्स्ट आपण इथं सेकंड क्वेश्चनकडे जातो आणि तो क्वेश्चन तुम्हाला अशा पद्धतीने इथं दिलेला आहे की जो आहे विच फॉर्म ऑफ एनर्जी इज कन्व्हर्टेड इन टू इलेक्ट्रिकल एनर्जी इन ड्राय सेल. आता इथं तुम्हाला जे पिक्चर दिसतं आता की आपल्याकडं जे रिमोटमध्ये असतील घड्याळांच्यामध्ये असतील जे सेल वापरतो त्यांना ॲक्च्युली ड्राय सेल असं म्हटलं जातं. वाय दे आर सेट विथ ड्राय त्याच्याबद्दलचं एक्सप्लेनेशन आपल्याला चॅप्टरमध्ये पुढे बघायला मिळणार आहे. इथं त्यांनी असं विचारलं की हा जो ड्राय सेल आहे त्याच्यामध्ये आपण त्याचा यूज कशासाठी करतो तर इलेक्ट्रिकल एनर्जी जनरेट करण्यासाठी आपण करतो. मग ही इलेक्ट्रिकल एनर्जी जर जनरेट करायची असेल तर त्यासाठी आधी कुठली एनर्जी वापरली जाते हा क्वेश्चन इथे विचारलेला आहे. खरं तर अकॉर्डिंग टू फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक हा तुम्हाला माहिती असावा की ज्याच्यामध्ये आपण असं सांगतो एनर्जी कॅन नायदर बी क्रिएटेड नॉर बी डिस्ट्रॉयड बट इट कॅन बी सिम्पली ट्रान्सफर फ्रॉम वन फॉर्म टू अनदर फॉर्म अँड टोटल एनर्जी ऑफ युनिवर्स रिमेन्स कॉन्स्टंट. इथं आपल्याला क्वेश्चन विचारला हे जे ड्राय सेल असतील त्या ड्राय सेलच्या बाबतीमध्ये जी इलेक्ट्रिकल एनर्जी जनरेट होते त्याच्या पाठीमागचं रिझन काय, कुठल्या एनर्जीचं कन्व्हर्जन इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये होतं असा क्वेश्चन इथं विचारलेला आहे. म्हणून इथं तुम्हाला माहिती असावं हा जो सेल आहे ड्राय सेल त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या केमिकल रिॲक्शन घडतात. ह्या रिॲक्शन नेमक्या काय आहेत याच्याबद्दलचं एक्सप्लेनेशन आपण पुढं करणार आहोत. म्हणजे मला फक्त एवढंच सांगायचं आहे केमिकल रिॲक्शन घडतात, केमिकल रिॲक्शन घडल्यानंतर इलेक्ट्रिकल एनर्जी जनरेट होते. म्हणजे याचा अर्थ असा या क्वेश्चनचा आन्सर देताना इन केस ऑफ द ड्राय सेल केमिकल एनर्जी इज कन्व्हर्टेड इन टू इलेक्ट्रिकल एनर्जी. म्हणजे जेव्हा केमिकल एनर्जीचं कन्व्हर्जन इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये घडतं तेव्हा त्याला आपण ड्राय सेल असं म्हणतो. इथं केमिकल एनर्जीचं कन्व्हर्जन इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये कन्वर्ट झालेलं तुमच्या लक्षात येईल ड्राय सेलमध्ये. नेक्स्ट क्वेश्चन तुम्हाला विचारला हाऊ इज NaOH मॅन्युफॅक्चर्ड फ्रॉम NaCl. NaOH मॅन्युफॅक्चर करायचं असेल NaCl पासून तर तो कशा पद्धतीने केला जातो तर याच्याबद्दलचं एक्सप्लेनेशन याच्यापूर्वी तुम्ही कदाचित 9th-10th बघितलेलं असावं आणि तो विषय असा आहे की ज्याच्यासाठी आपण एक इलेक्ट्रोकेमिकल सेल वापरलेला होता. तुमच्या लक्षात येतं बघा इथं हा एक सेल आहे, म्हणजे हे जे तुम्हाला व्हेसल दिसतं आहे
तर ॲक्च्युली इट इज अ सेल. आणि हा जो सेल आहे त्याच्यामध्ये एक पोरस पार्टिशन पण असलेलं लक्षात येतं. आणि ह्या पोरस पार्टिशनमध्ये 2 इलेक्ट्रोड दिसतील. एक असणारा हा ॲनोड आणि दुसरा असणारा हा कॅथोड. हे ॲनोड आणि कॅथोड एकमेकांना बॅटरीच्या सहाय्यानं कनेक्ट केलेले आहेत. इथं तुम्हाला हे कनेक्शन या पद्धतीत दिसेल. इथं पोरस पार्टिशन आहे आणि हे जे वेसल आहे त्याच्यामध्ये मोल्टन NaCl घेतलेला आहे, सोडियम क्लोराईड घेतलेला आहे. आणि जेव्हा हा करंट सुरू केला जाईल तेव्हा करंट सुरू केल्यानंतर हा जो NaCl आहे इट अंडरगोज डिसोसिएशन Na+ अँड Cl-. आणि हा जो Na+ आणि Cl- आहे त्याच्यातला Na+चा वापर करून त्याच्यापासून पुन्हा NaOH तयार केला जातो. आणि ही जी सगळी प्रोसेस आहे त्याला इलेक्ट्रोलायसिस ऑफ मोल्टन NaCl असं म्हटलं जातं. म्हणून आपल्याला क्वेश्चन जो विचारलेला आहे की NaCl पासून NaOH जर प्रिपेअर करायचं असेल तर तिथं काय करावं लागतं, तर इलेक्ट्रोलायसिस करावं लागतं. हा जो इलेक्ट्रिक करंट आहे त्यानं NaCl आहे त्याचं लायसिस करायचं. व्हॉट इज मिनिंग ऑफ लायसिस? लायसिस म्हणजे ब्रेकिंग. आणि ब्रेक केल्यानंतर त्याच्यापासून NaOH प्रिपेअर करायचं ही त्याच्यासाठीची मेथड सांगितली जाते. सो हे सगळे क्वेश्चन बघितल्यानंतर आपण पुढे जातो आहे. व्हॉट इज इलेक्ट्रोकेमिस्ट्री? आपला जो चॅप्टर आहे की जो इलेक्ट्रोकेमिस्ट्री शब्दावरून तुमच्या लक्षात येत असावं. इलेक्ट्रोकेमिस्ट्री म्हणजे इथं इलेक्ट्रिकल एनर्जी आणि केमिकल एनर्जी या 2 गोष्टी इन्व्हॉल्व झालेल्या दिसतील. म्हणून इलेक्ट्रोकेमिस्ट्री इज द एरिया ऑफ केमिस्ट्री विच इज कन्सर्न्ड विथ इंटरकन्व्हर्जन ऑफ केमिकल अँड इलेक्ट्रिकल एनर्जी. आत्ता आपण जे एक्झाम्पल NaClचं NaOHमध्ये बघितलं तिथं करंट सुरू केला आणि करंटमुळं ऑक्सिडेशन रिडक्शनच्या रिएक्शन झाल्या म्हणजे इलेक्ट्रिकल एनर्जी गेट कन्व्हर्टेड टू केमिकल एनर्जी. आणि ड्राय सेलच्या बाबतीमध्ये केमिकल एनर्जीचं कन्व्हर्शन इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये झालं. म्हणजे आत्ताचे 2 एक्झाम्पल असे होते की ज्याच्यामध्ये एका एक्झाम्पलमध्ये इलेक्ट्रिकल एनर्जी जे आहे त्याचं कन्व्हर्जन केमिकल एनर्जीमध्ये झालं आणि दुसऱ्यामध्ये केमिकल एनर्जीचं कन्व्हर्जन आहे ते इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये झालं. आणि ह्या ज्या सगळ्या गोष्टी असतील त्या कशामध्ये इन्क्लूड होतील, तर इलेक्ट्रोकेमिस्ट्रीमध्ये. म्हणून डेफिनेशनकडे पुन्हा एकदा मी जातो. इलेक्ट्रोकेमिस्ट्री ॲक्च्युली इट इज अ ब्रँच ऑफ फिजिकल केमिस्ट्री. ही एक फिजिकल केमिस्ट्रीची ब्रँच आहे की जिथं विच इज अ कन्सर्न विथ इंटरकन्व्हर्जन ऑफ म्हणजे 2 एनर्जीचं इंटरकन्व्हर्जन होणार आहे. एक असणार आहे केमिकल एनर्जी अँड इलेक्ट्रिकल एनर्जी. म्हणजे आत्ता मी जे एक्झाम्पल ड्राय सेलचं दिलं त्याच्यामध्ये पहिल्यांदा केमिकल रिएक्शन झाल्या आणि नंतर इलेक्ट्रिकल एनर्जी तयार झाली. किंवा बऱ्याचदा असं होतं की इलेक्ट्रिकल एनर्जी पहिल्यांदा वापरायची आणि त्याच्या माध्यमातून केमिकल रिॲक्शन घडवून आणायच्या, तेव्हा त्याला इलेक्ट्रोकेमिस्ट्रीमध्ये इन्क्लूड केलं जातं. सो इलेक्ट्रोकेमिस्ट्री इज अ ब्रँच ऑफ फिजिकल केमिस्ट्री विच डील्स विथ स्टडी ऑफ इंटरकन्व्हर्जन ऑफ केमिकल अँड इलेक्ट्रिकल. म्हणजे केमिकलचं इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये किंवा इलेक्ट्रिकल एनर्जीचं केमिकल एनर्जीमध्ये कन्व्हर्जनचा स्टडी जिथं होतो तेव्हा त्याला इलेक्ट्रोकेमिस्ट्री असं म्हटलं जातं. नेक्स्ट पार्टकडे आपण जातो की जिथं आणखीन इलेक्ट्रोकेमिस्ट्रीबद्दलचं एक एक्सप्लेनेशन दिलं. इट ऑल्सो डील्स विथ रेजिस्टन्स अँड कंडक्टन्स ऑफ ॲक्वियस इलेक्ट्रोलायटिक सोल्युशन. खरं तर या फिजिक्समधल्या टर्म आहेत. रेजिस्टन्स म्हणजे एखाद्या गोष्टीला विरोध करणं, कंडक्टन्स म्हणजे एखादी गोष्ट वाहून नेणं. कुणाच्या बाबतीमध्ये, तर ॲक्वियस इलेक्ट्रोलायटिक सोल्युशनच्या बाबतीमध्ये. आता इलेक्ट्रोलाइट कुणाला म्हणायचं? इलेक्ट्रोलाइट्स आर दोज विच अंडरगोज आयोनायझेशन ऑर डिसोसिएशन. ज्यांचं आयोनायझेशन किंवा डिसोसिएशन होतं तेव्हा त्यांना इलेक्ट्रोलायटिक सोल्युशन असं म्हटलं जातं. फॉर एक्झाम्पल जर आपण सोडियम क्लोराईड सॉलिड जर घेतला तर याचं डिसोसिएशन होत नाही करंट पास केल्यानंतर. पण जर आपण सोडियम क्लोराईड हा जर ॲक्युएस घेतला, मी इथं दाखवतो, सोडियम क्लोराईड हा जर ॲक्युएस घेतला म्हणजे पाण्यामध्ये डिझॉल्व्ह केला, इट अंडरगोज अ डिसोसिएशन टू फॉर्म Na+ अँड Cl- आयन. आणि म्हणून ॲक्युएस सोल्युशनमध्ये जेव्हा सोडियम क्लोराईड असेल तेव्हा त्याला इलेक्ट्रोलायटिक सोल्युशन असं म्हटलं जातं. म्हणून इलेक्ट्रोकेमिस्ट्रीमध्ये हे जे इलेक्ट्रोलायटिक सोल्युशन असतील ॲक्वियस त्यांच्या रेजिस्टन्स आणि कंडक्टन्स यांच्या संदर्भातला स्टडी केला जातो. द डिटर्मिनेशन ऑफ कंडक्टिव्हिटीज ऑफ ॲक्वियस इलेक्ट्रोलायटिक सोल्युशन प्रोव्हाइड अँड इन्फॉर्मेशन ऑन द एक्सटेंट ऑफ आयोनायझेशन ऑफ इलेक्ट्रोलाइट इन वॉटर. म्हणजे इथं सोडियम क्लोराईड जो दिसतो त्याचं आयोनायझेशन झालं, इट विल फॉर्म Na+ अँड Cl-. इट अंडरगोज आयोनायझेशन इन ॲक्वियस और इन प्रेझन्स ऑफ वॉटर. दॅट्स वाय इट इज अ सेट ऑफ द ॲक्वियस इलेक्ट्रोलायटिक सोल्युशन. आणि याच्या संदर्भातल्या ज्या कंडक्टिव्हिटीज असतील त्याच्या संदर्भातला स्टडी हा इलेक्ट्रोकेमिस्ट्रीमध्ये केला जातो. सो नेक्स्ट पार्टकडे आपण जातो. ॲप्लिकेशन ऑफ इलेक्ट्रोकेमिस्ट्री. इलेक्ट्रोकेमिस्ट्रीचे ॲप्लिकेशन्स काय काय आहेत, तर त्याच्यामध्ये फर्स्ट ॲप्लिकेशन आपण असं सांगतो, प्रिपरेशन ऑफ NaOH बाय इलेक्ट्रोलायसिस ऑफ NaCl विच इज युज्ड इन सोप, डिटर्जंट्स अँड पेपर्स.
इथे लक्षात घ्या, आत्ताच आपण बघितलं, एक ॲनोड घेतला, एक कॅथोड घेतला, दोघं बॅटरीच्या साहाय्यानं एकमेकांना कनेक्ट केले आणि हे जे 2 इलेक्ट्रोड असतील ते आपण डीप केले कशामध्ये, तर इथं आपण सोल्युशन घेतलं NaCl मोल्टन. म्हणजे जर मोल्टन सोडियम क्लोराईड घेतला आणि इथून आपण करंट पास केला तर इथं हा ॲनोड आहे, हा कॅथोड आहे. NaClचं डिसोसिएशन होतं Na+ अँड Cl- आणि ह्या Na+चा वापर करून NaOH प्रिपेअर केला जातो. अँड NaOH इज यूज्ड इन सोप, डिटर्जंट्स अँड पेपर एट्सेट्रा. सो फर्स्ट ॲप्लिकेशन ऑफ इलेक्ट्रोकेमिस्ट्री इज preparation of NaOH by electrolysis of NaCl and which is used in soap, detergents and papers etc. Next application तुम्हाला इथे दिसतं प्रोडक्शन ऑफ फ्लोरीन बाय इलेक्ट्रोलायसिस. इलेक्ट्रोलायसिस आत्ताच मी सांगितलं, इलेक्ट्रिक करंटचा वापर करून लायसिस करायचं म्हणजे ब्रेकिंग करायचा आणि त्याचा वापर करून फ्लोरीन प्रिपेअर केला जातो. इट इज ऑल्सो ॲप्लिकेशन ऑफ इलेक्ट्रोकेमिस्ट्री. नेक्स्ट ॲप्लिकेशन तुम्हाला दिसेल इन इलेक्ट्रो रिफायनिंग इन प्युरिफिकेशन ऑफ मेटल्स. मेटल जेव्हा प्युरिफाय करायचे असतात तेव्हा त्याचं रिफायनिंग केलं जातं आणि रिफायनिंग करायचं असेल तर त्यासाठी पुन्हा एकदा याच कॉन्सेप्टचा इलेक्ट्रोलायटिक सोल्युशनचा इलेक्ट्रोकेमिस्ट्रीचा वापर केला जातो आणि म्हणून इट इज ऑल्सो ॲप्लिकेशन ऑफ इलेक्ट्रोकेमिस्ट्री. नेक्स्ट ॲप्लिकेशन दिसतं इन इलेक्ट्रोप्लेटिंग. म्हणजे जर सपोज आपण एखादा मेटल घेतला आणि त्याच्यावरती सपोज आयर्नचा हा एक रॉड आहे आणि तसं रस्टिंग होऊ नये म्हणून त्याच्यावरती जर झिंक आपल्याला एक कव्हर त्याच्यावरती करायचं असेल तर त्यासाठी इलेक्ट्रोप्लेटिंग केलं जातं. किंवा आपल्याकडे जे चांदीची भांडी असतात, ॲक्च्युली ऑल दीज आर नॉट फ्रॉम ओनली सिल्वर, बट एखादं वेसल घेतलं आणि त्याच्यावरती चांदीचा मुलामा जर द्यायचा असेल तर त्याला इलेक्ट्रोप्लेटिंग असं म्हणलं जातं. मेटलचं इलेक्ट्रोप्लेटिंग करण्यासाठी इलेक्ट्रोकेमिस्ट्रीच्या कन्सेप्टचा वापर केलेला असतो. सो नेक्स्ट पार्टकडे आपण जातो. व्हॉट इज इलेक्ट्रोकेमिकल सेल. काही टर्म्स आहेत या इलेक्ट्रोकेमिस्ट्रीच्या संदर्भातल्या, त्यांच्याबद्दलची माहिती आपल्याला इथं घ्यायची आहे. इलेक्ट्रोकेमिकल सेल. आता आपण बघितलेलं होतं की आपल्या घरामध्ये जो सेल आहे तो काहीसा या पद्धतीनं असतो, इथं एक आणि इथे एक या पद्धतीनं. तर हा जो सेल आहे ॲक्च्युली इट इज अ डिव्हाइस. किंवा आता आपण मोल्टन सोडियम क्लोराईड ज्या व्हेसलमध्ये घेतलं इथं पोरस पार्टिशन घेतलं आणि ह्या सगळ्यांच्यामध्ये आपण काय व्हील केलेला होता, तर मोल्टन सोडियम क्लोराईड हा एक इलेक्ट्रोड, दुसरा इलेक्ट्रोड, दोघं एकमेकांना बॅटरीच्या साहाय्यानं कनेक्ट केलेलं होतं. तर हे जे व्हेसल आहे, हे जे भांडं आहे त्याला इलेक्ट्रोकेमिकल सेल असं म्हटलं जातं, ज्याच्यामध्ये इलेक्ट्रिकल एनर्जी आणि केमिकल एनर्जी या दोघांचं इंटर कन्व्हर्जन होतं. म्हणून इलेक्ट्रोकेमिकल सेलच्या डेफिनेशनकडे आपण जातो. इट इज अ डिव्हाइस यूज्ड इन कॅरिड आउट इलेक्ट्रोकेमिकल रिॲक्शन्स. इलेक्ट्रोकेमिकल रिॲक्शन्स घडवून आणण्यासाठी जे डिव्हाइस वापरलं जातं तेव्हा त्याला इलेक्ट्रोकेमिकल सेल असं म्हटलं जातं. कुणी एक्झाममध्ये विचारणार नाही, फक्त माहिती असू द्या. याचे एक्झाम्पल कुठले आहेत, ड्राय सेल, डॅनियल सेल, फ्युएल सेल एट्सेट्रा. नेक्स्ट की ज्याच्यामध्ये आपण बघतोय इलेक्ट्रिक कंडक्शन. इलेक्ट्रिक कंडक्शन म्हणजे नेमकं काय असू शकतं याच्याबद्दलचं डिस्कशन आता आपण इथं करूया. तर त्याच्यामध्ये पहिल्यांदा फिजिक्समधली तुम्हाला टर्म माहिती असावी. व्हॉट इज इलेक्ट्रिक करंट. इलेक्ट्रिक करंट रिप्रेझेंट्स द चार्ज ट्रान्सफर. जेव्हा एखादा चार्ज, मग इट मे बी अ पॉझिटिव्ह ऑर इट मे बी अ निगेटिव्ह, जेव्हा पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह चार्ज हा ट्रान्सफर व्हायला लागतो तेव्हा तिथं इलेक्ट्रिक करंट जनरेट होतो. सो याच्यामध्ये अ चार्ज ट्रान्सफर ऑर फ्लो ऑफ इलेक्ट्रिसिटी ऑकर्स थ्रू अ सबस्टन्स कॉल्ड ॲज अ कंडक्टर. म्हणजे सपोज हा एक मेटलचा रॉड आहे आणि ह्या मेटलच्या रॉडच्या भोवती जर आपण एक पोटेन्शियल डिफरन्स क्रिएट केला तर याच्यामध्ये जे इलेक्ट्रॉन असतील ते फ्लो व्हायला सुरुवात होतात आणि जेव्हा त्यांचा फ्लो सुरू होतो तेव्हा तिथं इलेक्ट्रिक करंट जनरेट होतो. आणि म्हणून इथं आपण डेफिनेशनमध्ये असं म्हणतो की चार्ज ट्रान्सफर ऑर फ्लो ऑफ इलेक्ट्रिसिटी ऑकर्स थ्रू अ सबस्टन्स कॉल्ड ॲज अ कंडक्टर. म्हणजे इथं हा जो मेटल रॉड आहे तो काय झाला तर कंडक्टर झाला. नेक्स्ट देर आर 2 टाईप्स ऑफ कंडक्शन्स. कंडक्शनचे 2 प्रकार सांगितले जातात आणि त्याच्यामधला फर्स्ट सांगितलं जातो मेटॅलिक कंडक्शन अँड सेकंड सांगितलं जातो इलेक्ट्रोलायटिक ऑर आयनिक कंडक्शन. बघा हा जो कंडक्शन आहे, कंडक्शनचे 2 टाईप आहेत. एक असणार आहे मेटॅलिक आणि दुसरा असणार आहे इलेक्ट्रोलायटिक ऑर आयनिक कंडक्शन. आता याच्याबद्दलचं डिटेलिंग आपण पुढं करणार आहे. त्याच्यामधली फर्स्ट टर्म आपण बघतोय व्हॉट इज अ मेटॅलिक कंडक्शन म्हणूनचा. तर मेटॅलिक कंडक्शनच्या बाबतीमध्ये इथं तुम्ही बघा की हा एक मेटलचा रॉड असेल आणि हा जो मेटलचा रॉड आहे त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉन आहेत आणि जेव्हा हा मेटलचा रॉड आहे तो कनेक्ट केला जातो एखाद्या बॅटरीला, इथं बॅटरी दिसेल तुम्हाला, एक पोटेन्शियल डिफरन्स यांच्यामध्ये क्रिएट केला जातो आणि जसा पोटेन्शियल डिफरन्स क्रिएट केला जातो तेव्हा याच्यातले इलेक्ट्रॉन आहेत ते फ्लो व्हायला सुरुवात होतात. म्हणजे या डिरेक्शनकडून या डिरेक्शनला इलेक्ट्रॉनचा फ्लो दिसेल, ज्या डिरेक्शनला इलेक्ट्रॉनचा फ्लो असतो त्याच्या अपोजिट डिरेक्शनला इलेक्ट्रिक करंट दाखवायची पद्धत आहे.
म्हणजे इथं तुम्ही एवढं फिजिक्समधल्या ह्या टर्म माहिती असाव्यात. इथं फक्त एवढं डोक्यात घ्या, इथं आपण हा जो रॉड घेतला तो मेटलचा आहे आणि हा जो मेटलचा रॉड आहे त्याच्या दोन टोकाला जर इलेक्ट्रिक पोटेन्शियल डिफरन्स क्रिएट जर केला बाय युझिंग बॅटरी, देन देर इज अ नेट फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन टेक्स प्लेस अँड इट प्रोड्युसेस इलेक्ट्रिक करंट. इथं आपल्याला इलेक्ट्रिक करंट होतो ड्यू टू द फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन्स इन केस ऑफ द मेटल अँड इट इज एट द मेटॅलिक कंडक्शन. सो याच्या डेफिनेशनमध्ये असं सांगितलेलं आहे, अंडर इन्फ्लुएन्स ऑफ इलेक्ट्रिकल पोटेन्शियल इलेक्ट्रॉन्स आर फ्री टू मूव्ह अँड स्टार्ट टू फ्लो. म्हणजे जेव्हा इलेक्ट्रिक पोटेन्शियल क्रिएट केलं जातं बाय युझिंग बॅटरी कुणाच्या भोवती, तर एखादा मेटल रॉड असेल तर त्याच्यासाठी, तर त्याच्यातले इलेक्ट्रॉन हे फ्री होतात आणि ते मूव्ह होतात आणि स्टार्ट टू फ्लो, एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी ते फ्लो व्हायला सुरुवात होते, तेव्हा त्याला मेटॅलिक कंडक्शन असं म्हटलं जातं. मेटॅलिक कंडक्शन ऑकर्स इन अ मेटल अँड इट इज ड्यू टू द फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन्स. हे सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. इलेक्ट्रॉनचा जेव्हा फ्लो होतो आणि इलेक्ट्रॉन कधी फ्लो होतात, जेव्हा पोटेन्शियल डिफरन्स त्याच्या अक्रॉस क्रिएट केला असेल तर. नेक्स्ट याच्यामधलं मेटॅलिक कंडक्टर्स आर ऑल्सो कॉल्ड इलेक्ट्रॉनिक कंडक्टर्स. मेटॅलिक कंडक्टरलाच इलेक्ट्रॉनिक कंडक्टर म्हटलं जातं आणि याच्या पाठीमागचं रिझन आहे, देर इज अ फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन्स. त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनचा निगेटिव्ह चार्ज असलेल्या इलेक्ट्रॉनचा फ्लो होतं, दॅट्स वाय इट इज सेट द इलेक्ट्रॉनिक कंडक्टर्स. नेक्स्ट टर्मकडे आपण जातो, इलेक्ट्रोलायटिक कंडक्शन. आता आपण इलेक्ट्रॉनिक किंवा मेटॅलिक कंडक्शन बघितलं, आता टर्म पुढची आहे इलेक्ट्रोलायटिक. आत्ताच मी शब्द सांगितला, इलेक्ट्रो म्हणजे करंट आणि लायसिस म्हणजे ब्रेकिंग. म्हणजे ब्रेकिंग झाल्यानंतर जेव्हा कंडक्शन होतं तेव्हा तो इलेक्ट्रोलायटिक कंडक्शन असं थोडक्यात घेऊया. यासाठी इथं डेफिनेशन दिली आहे, इन दिस टाईप ऑफ कंडक्शन द चार्ज ट्रान्सफर ऑकर्स इन फॉर्म ऑफ मुवमेंट ऑफ आयन्स थ्रू मोल्टन इलेक्ट्रोलाइट्स ऑर द ॲक्वियस सोल्युशन ऑफ इलेक्ट्रोलाइट्स. हे सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. सोडियम क्लोराईड घेतला सॉलिड फॉर्ममध्ये आणि त्याच्यातून जर करंट पास केला तर याचं डिसोसिएशन Na+ आणि Cl- मध्ये होत नाही. पण हाच जर सोडियम क्लोराईड बघा जर मोल्टन घेतला, मोल्टन फ्यूज्ड किंवा वितळलेला, किंवा जर तो ॲक्युएस घेतला आणि त्याच्यातून जर करंट पास केला तर इट विल फॉर्म Na+ अँड Cl-. आणि हे Na+ आणि Cl- जेव्हा मूव्ह व्हायला लागतील तेव्हा तिथं कंडक्शन होणार आहे आणि त्या कंडक्शनला इलेक्ट्रोलायटिक कंडक्शन असं म्हटलं जातं. म्हणजे आयनचा फ्लो झाल्यानंतर जेव्हा कंडक्शन होतं आहे तेव्हा त्याला आपण इलेक्ट्रोलायटिक कंडक्शन म्हणतो. आणि जेव्हा इलेक्ट्रॉनमुळं जेव्हा तिथं कंडक्शन होणार आहे तेव्हा त्याला मेटॅलिक किंवा इलेक्ट्रॉनिक कंडक्शन ही वर्ड आपण याच्या आधी बघितलेलं होतं. आता सांगतोय इलेक्ट्रोलायटिक कंडक्शन. इथं लक्षात ठेवायचं आहे मुवमेंट ऑफ आयन्स, जेव्हा आयन्सची मुवमेंट होते आणि आयन्स कुठले तर मोल्टन किंवा ॲक्युएस इलेक्ट्रोलाइट. इलेक्ट्रोलाइट कोण तर सोडियम क्लोराईड हा इलेक्ट्रोलाइट आहे. म्हणजे करंट पास केल्यानंतर ज्याचं लायसिस होतं, ज्याचं ब्रेकिंग होतं, म्हणजे NaCl आहे, त्याच्यातून ॲक्युएस किंवा मोल्टन किंवा फ्युज्ड NaCl घेतल्यानंतर त्याच्यातून करंट पास केल्यानंतर त्याचं फ्युजन त्याचं ब्रेकिंग झालं आणि इट विल फॉर्म Na+ अँड Cl- म्हणून याला म्हणायचं इलेक्ट्रोलाइट. आणि हे जे इलेक्ट्रोलाइट असतील त्याच्यामुळं जर आयनचा फ्लो सुरू झाला तर त्याला इलेक्ट्रोलायटिक कंडक्शन असं म्हटलं जातं. एक्झाम्पल इलेक्ट्रोलायसिस ऑफ मोल्टन सोडियम क्लोराईड. याच्यानंतर आपण मेटॅलिक कंडक्शन आणि इलेक्ट्रोलायटिक कंडक्शन या दोघांच्यातलं डिफरन्स बघणार आहोत. मग याच्यातला फर्स्ट जो डिफरन्स दिलेला आहे तुमच्या लक्षात येतो का बघा, मेटॅलिक कंडक्शन अँड इलेक्ट्रोलायटिक कंडक्शन. मेटॅलिक कंडक्शनमध्ये द फ्लो ऑफ इलेक्ट्रिक करंट इज ड्यू टू द फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन्स. मागाशी मी तुम्हाला सांगितलं रॉड घेतला, रॉडमध्ये नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स असतात. आपण जर बॅटरीच्या साह्यानं त्याच्या दोन्ही टोकाला जर पोटेन्शियल डिफरन्स क्रिएट केला तर त्यातले जे इलेक्ट्रॉन असतील ते फ्लो व्हायला सुरुवात होतात. म्हणजे जेव्हा इलेक्ट्रॉनचा फ्लो सुरू होतो तेव्हा त्याला मेटॅलिक कंडक्शन असं म्हटलं जातं. आणि इथं इलेक्ट्रोलायटिक कंडक्शनच्या बाबतीमध्ये काय दिलं, द फ्लो ऑफ इलेक्ट्रिक करंट इज ड्यू टू द फ्लो ऑफ पॉझिटिव्ह ऑर निगेटिव्ह आयन्स. आता एक लक्षात घ्या, आपण हे व्हेसल घेतलं, त्याच्यामध्ये 2 इलेक्ट्रोड घेतले, एक ॲनोड घेतला आणि एक कॅथोड घेतला, दोघे एकमेकांना बॅटरीच्या साह्यानं जोडले आणि ह्याच्यामध्ये जर आपण NaClचं मोल्टन NaCl घेतला, फ्यूज्ड NaCl घेतला आणि जेव्हा इथून करंट पास केला जाईल, करंट पास केल्यानंतर याच्यामध्ये Na+ तयार होतील, Cl- तयार होतील आणि हा जो पॉझिटिव्ह असेल त्याच्याकडे Cl- जाईल आणि जो निगेटिव्ह असेल त्याच्याकडे Na+ जाईल. म्हणजे इथं आयनचा फ्लो सुरू झाला आणि जेव्हा आयनचा फ्लो सुरू होतो तेव्हा त्याला इलेक्ट्रोलायटिक कंडक्शन असं म्हटलं जातं. याच्याबद्दलचं आपण जे डायग्राम आहे ती बघूया, म्हणजे तुमच्या आणखीन ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या व्यवस्थित लक्षात येतील.
आपण एक डायग्राम दाखवलेली होती की जी डायग्राम अशा पद्धतीची होती. लेट्स सी, मी आत्ता सांगितलं इलेक्ट्रोलायसिस ऑफ मोल्टन सोडियम क्लोराईड. आपण काय केलं, हा व्हेसल आहे की ज्याला आपण इलेक्ट्रोकेमिकल सेल असा शब्द वापरला. हा सेल आहे की ज्याच्यामध्ये एक इलेक्ट्रोड ॲनोड आहे की जो पॉझिटिव्ह टर्मिनलला जोडलेला आहे, हा एक इलेक्ट्रोड कॅथोड आहे की जो निगेटिव्ह टर्मिनलला जोडलेला आहे, आणि इथं मोल्टन NaCl घेतला आहे. सॉलिड सोडियम क्लोराईड नाही घ्यायचा, मोल्टन किंवा ॲक्युएस घ्यायचा. आता जर इथून करंट पास केला तर हा जो NaCl आहे, इट अंडरगोज अ डिसोसिएशन टू फॉर्म Na+ अँड Cl-, आणि हा जो Na+ आहे तो निगेटिव्ह असलेल्या कॅथोडकडं फ्लो होणार आहे, आणि हा जो Cl- आहे तो पॉझिटिव्ह असलेल्या ॲनोडकडं फ्लो होणार आहे. इथं तुमचा ह्या डायग्राममध्ये दिसत असेल, इथं NaClचं डिस्ट्रीब्युशन Na+ आणि Cl- तयार झाले. Na+ आहे तो कॅथोडकडं फ्लो व्हायला लागला, आणि Cl- आहे तो ॲनोडकडं फ्लो व्हायला लागला, आणि हा जेव्हा फ्लो सुरू होतो तेव्हा त्याला आपण इलेक्ट्रोलायटिक कंडक्शन म्हणतो. इलेक्ट्रोलायसिस झालं, इलेक्ट्रिक करंटमुळं NaCl जो आहे तो ब्रेक झाला, आणि इट विल फॉर्म पॉझिटिव्ह आयन अँड निगेटिव्ह आयन, आणि अशा पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह आयनचा जेव्हा फ्लो होतो तेव्हा त्याला इलेक्ट्रोलायटिक कंडक्शन असं म्हटलं जातं. सो आपण जो डिफरन्स बघतो आता की जो कुणामधला, तर मेटॅलिक कंडक्शन किंवा इलेक्ट्रोलायटिक कंडक्शनच्या मधला आहे. तर त्याच्यामध्ये आपण फर्स्ट जो डिफरन्स बघितला तो असा सांगितला, इन केस ऑफ द metallic conduction the flow of electric current is due to the flow of electrons. Electrolytic conduction, it is due to the flow of positive and negative ions. नेक्स्ट याच्यामध्ये सेकंड डिफरन्स दिलेला आहे, देर इज अ नो ट्रान्सपोर्ट ऑफ मॅटर ड्युरिंग द फ्लो ऑफ इलेक्ट्रिसिटी, देर इज ॲक्च्युअल ट्रान्सपोर्ट ऑफ मॅटर इन द फॉर्म ऑफ आयन्स ड्युरिंग द फ्लो ऑफ इलेक्ट्रिसिटी. तुमच्या लक्षात येते का बघा, मेटॅलिक रॉड घेतला त्याच्यामध्ये फक्त इलेक्ट्रॉन फ्लो झाले, तिथं कुठलाही मॅटर म्हणजे ह्या मेटलचा कुठलाही भाग आहे तो ॲक्च्युली ट्रान्सपोर्ट नाही झाला. पण जेव्हा आपण एक्झाम्पल सोडियम क्लोराईडचं घेतलं तेव्हा सोडियम क्लोराईडमधला Na+ आहे तो निगेटिव्ह असलेल्या कॅथोडकडे गेला, आणि Cl- आहे तो पॉझिटिव्ह असलेल्या ॲनोडकडं, म्हणजे देर इज अ ॲक्च्युअल ट्रान्सफर ऑफ मॅटर टेक्स प्लेस. इथं मात्र फक्त इलेक्ट्रॉन फ्लो होतात, इथं कुठल्याही प्रकारचा मॅटर आहे तो फ्लो होत नाही. इथं मात्र देर इज अ ॲक्च्युअल ट्रान्सपोर्ट ऑफ मॅटर. नेक्स्ट डिफरन्स जो दिलेला आहे, मेटॅलिक कंडक्शन डिक्रीजेस विथ इन्क्रीज इन टेम्परेचर. मेटॅलिक कंडक्शन आहे ते डिक्रीज होतं जर टेम्परेचर वाढलं तर, आणि इन केस ऑफ द इलेक्ट्रोलायटिक कंडक्शन इट इन्क्रीजेस विथ इन्क्रीज इन अ टेम्परेचर. म्हणजे NaClला टेम्परेचर जर वाढवलं तर Na+ आणि Cl- लवकर ब्रेक होतं, बिकॉज इट इज अ केमिकल रिॲक्शन. बट इन केस ऑफ द मेटॅलिक कंडक्शन डिक्रीजेस विथ इन्क्रीज इन टेम्परेचर, आणि इन केस ऑफ द इलेक्ट्रोलायटिक कंडक्शन इट इन्क्रीजेस विथ इन्क्रीज इन टेम्परेचर. नेक्स्ट टर्मकडे आपण जातो, द फ्लो ऑफ इलेक्ट्रिसिटी ऑकर्स विदाउट एनी केमिकल डिकम्पोजिशन. देर इज अ नो एनी केमिकल डिकम्पोजिशन. द फ्लो ऑफ इलेक्ट्रिसिटी टेक्स प्लेस विथ केमिकल डिकम्पोजिशन ऑफ इलेक्ट्रोलाइट. म्हणजे हा जो NaCl आहे त्याचं डिकम्पोजिशन होतं, अँड इट विल फॉर्म Na+ अँड Cl-. इट अंडरगोज डिकम्पोजिशन. बट इन केस ऑफ द मेटॅलिक कंडक्शन द फ्लो ऑफ इलेक्ट्रिसिटी ऑकर्स विदाउट एनी केमिकल डिकम्पोजिशन. तिथं कुठल्याही प्रकारचं केमिकल डिकम्पोजिशन होणार नाही आहे. सो इन नेक्स्ट लेक्चर वी विल सी नेक्स्ट पार्ट ऑफ द चॅप्टर.